नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपले चॅनल किचन घरोघरीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एक साऊथ इंडियन नाश्ता म्हणजेच मैसूर बोंडा, मैसूर भज्जी. त्याचबरोबर आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन चटणी. तर चला कृती पाहूया. प्रथम आपण एका बाउलमध्ये 1 कप दही घेऊ. त्यामध्ये अर्धा चमचा सोडा व चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ व 1 चमचा त्यामध्ये आपण तेल टाकू व छान मिक्स करून घेऊ. यासाठी तुम्ही विस्कर यूज केला तरी चालेल. त्याला छान फेटून घ्यायचं आहे. त्याला जोपर्यंत पीस येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान फेटायचं आहे. छान फेटून झाल्यानंतर आपण त्याला 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आपण त्यामध्ये थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, 1 चमचा जिरे टाकूया व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. आता त्यामध्ये आपण दाखवल्याप्रमाणे 1 वाटी मैदा टाकून हळूहळू मिक्स करून घेऊ. पीठ व्यवस्थितपणे मिक्स होण्यासाठी आपण हातानेही त्याला मळून घ्यायचं आहे. पूर्ण वाटी आपण त्यामध्ये मैदा टाकून घेतलेला आहे व व्यवस्थितपणे मळून घेतला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एकूण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. हळूहळू लागेल तसं आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पीठ अगदी चिकट होते, पण आपल्याला ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ते मळायचं नाही आहे, तर मिक्स करायचं आहे. केकचं बॅटर जशाप्रमाणे आपण मिक्स करतो कट अँड फोल्ड मेथडने, त्याचप्रमाणे आपल्याला ह्यामध्ये हाताने कट अँड फोल्ड मेथड वापरायची आहे. आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी दाखवल्याप्रमाणे झाल्यानंतर ते आपण 1 ते 2 तास साईडला ठेवून देऊ. आता आपण चटणी करून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी खोबरं घेऊ. त्यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर, थोडासा पुदिना व 3-4 मिरच्या घेऊया. त्याचबरोबर अर्धी लिंबाचा रस, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ आपण त्यामध्ये टाकू व 2 चमचे चणा डाळ आपण त्यामध्ये टाकूया व हे सर्व जिन्नस आपण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊ. आपली चटणी आता तयार आहे. तर त्याच्या फोडणीची तयारी आपण करून घेऊया. एका छोट्या पॅनमध्ये आपण 2 चमचे तेल घेऊ. त्यामध्ये 2 चमचे मोहरी आपण टाकून घेऊ. मोहरी तडतडली की त्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पाने टाकू. त्याचबरोबर 2 लाल कोरड्या मिरच्या आपण टाकूया व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ती फोडणी आपल्या चटणीवरती टाकूया व व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊ. आपली हॉटेलसारखी ग्रीन चटणी तयार आहे. पण हे पीठ जवळपास 1 तास ठेवलं होतं. आता ते तळण्यासाठी तयार आहे. त्यामध्ये 1 इंच आलं आपण टाकायचे राहिले होते, तर आपण ते टाकूया व मिक्स करून घेऊ. आल्यामुळेच त्याची मेन टेस्ट येते, त्यामुळे ते चुकवू नका. व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊ. बघा आपल्या मिश्रणची कन्सिस्टन्सी कशी आहे, त्याचप्रमाणे झाली पाहिजे. एका कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडलं पाहिजे आणि दाखवल्याप्रमाणे आपण त्यामध्ये आता ह्या भजी सोडूया. या भजी खाली चिकटत नाहीत. जर तेल तुमचं व्यवस्थित कडलं असेल तर त्या आपोआप वर येतात. अगदी हलक्या होतात त्या. बघा कशा आपोआप त्या वरती येत आहेत. त्यांना जास्त हलवायला लागत नाही. त्या आपोआप गोल शेपमध्ये येतात. त्यांना फक्त चारी बाजूला फिरवावं लागतं. फिरवून घेतल्यानंतर बघा त्याचा कलर कसा आहे. हे आपल्याला अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. त्या बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी जाळीदार होतात. 2-3 बॅचेसमध्ये आपण ह्या भजी करून घ्यायचे आहेत. मैसूर बोंडा व्यवस्थितपणे दाखवल्याप्रमाणे आपण त्यांना डीप फ्राय केलेला आहे. ही सेकंड बॅच पण आपली झालेली आहे. तवा छोटा असल्यामुळे आम्ही कमी भज्या सोडलेल्या आहेत. आपल्या मैसूर भजी म्हणजेच मैसूर बोंडा खाण्यासाठी तयार आहे. एकदा नक्की करून बघा. बाहेरून कुरकुरीत व आतून जाळीदार होतात. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन सोप्या रेसिपीजसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. थँक्यू.